काय मस्त मंद सुगंध आहे. जितका तुटेल ना तितका भागाने तोडून घ्यायचा. इकडनं रस्ता बंद झालाय म्हणजे जवळजवळ. तर ही बघा, ही आपली अकूरची भाजी. हा असा आपलं साधं सिंपल जेवण आहे आज. कुणाला पण नाही ना घरात, तो बाथरूम मध्ये गेला. पूर्ण भरलं ना? भरलं. आपल्याकडे की नाही एक नवीन फूल फुललंय. संध्याकाळच्या वेळेस मला वाटतं ते फुलतं. आता ते खाली पडलेलं कुणालच्या बाबांनी दिसलं. याचा सुगंध खूप छान येतो ना. जाई का जुई आहे काय? हे बघा, हे झाड आहे पण आम्हाला कसं नाव नाही माहिती त्या झाडाचं. जाई जुई असेल. हां, असं वाटतं. जाई जुई मधलीच आहे. हे बघा, इतका सुंदर सुगंध आहे ना, खूप मस्त सुगंध आहे. त्याची पण आलं होतं ना. आता फुलायला लागली. म्हणजे एक एकच फुल येतं रोज संध्याकाळच्या वेळेस. व्यवस्थित फुलायला लागली का आता तिने कोंब यायला लागले. हां, हे बघा, आता सगळीकडे फुलली ना की सुगंध येईल. जरा सांगा मला, नाव सांगा तुम्ही, काय काय ह्याचं नाव आहे ते. जाई का जुई काहीतरी म्हणतात. जाई का जुई. आणि हे तगरच आहे ना. हे ह्याला किती कळ्या आल्यात त्या. गेल्या वर्षी फांदी लावलेली आहे. मस्त झाली ती. काय मस्त मंद सुगंध आहे. छान वाटतं, प्रसन्न करते. चला जाऊया ना. आम्ही आता चाललोय जरा भाजी जमा करायला. कोणती ते तुम्हाला सांगते मी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर सकाळ सकाळी रानभाजी शोधायला निघालो आहे. अकूरची भाजी म्हणजे ही भाजी कशी म्हणजे असतात भरपूर पण खूप शोधावी लागते. वेलीचा प्रकार आहे ना, म्हणजे समजा झाड असेल तर एकाच ठिकाणी आपल्याला असं पटकन काढून घेता येतं. पण हा वेलीचा प्रकार असल्यामुळे असं भरपूर शोधून ही भाजी जमा करावी लागते. पण चवीला मात्र एक नंबर असते हा भाजी. पाऊस जरासा थांबला आहे म्हणून सकाळी सकाळीच निघालो आहे. आता वाजले सकाळचे मला वाटतं 6:45 काहीतरी वाजलेले आहेत. पटकन म्हटलं जाऊन येऊया, जितकी मिळेल तितकी शोधूया. आता बघू किती मिळतं आहे. ती भारंग आहे, ती भारंग. तर आम्ही की नाही आज दुसऱ्या वाट्याने आलो आहे. ही बघा, ही आपल्या वाडीतली ना दुसरी वाट आहे. आणि ही बघा, ही एक वाट जिथे आपलं बघा समोर घर दिसतंय. आणि इथे मला ही बघा, ही वेल दिसले. ही अकूरची वेल आहे. तर अशा वेली आहेत ना. हां, कोवळं तोडून घ्यायचा. पुढचा जो भाग असतो ना तो जितका तुटेल ना तितका भागाने तोडून घ्यायचा. हा बघा, आणि बघा भारंग म्हणजे भारंग काटला भरपूर आहेत आमच्या इथे रानभाजी. आणि अजून पण दुसऱ्या असतील पण जरा विचारावं लागेल मला. ही बघा, ही पण भारंग आहे. जागोजागी भारंग वगैरे आहे. अजून थोडीशी पाहिजे. अजून थोडी जमा झाली की बस. होय की आता आमच्या आड्याच्या मोठी फिरतो. आणि भरपूर असं फिरून झाल्यानंतर हे बघा इतकी जमा केली आहे. दाखव, ऐकलं का? थोडीशी म्हणजे आम्ही आता एकत्र गेले. आणि अजून पण जाता जाता शोधूया आपण. आणि समोर तुम्हाला बघा दिसतंय हे झाड काल न पडलं आहे आमच्या इकडे. काल नाही, मला वाटतं 1-2 दिवस झाले असतील ना. 2 दिवस झाले ना. त्याच्यामुळे आमची वाट बंद झाली आहे. म्हणजे पाणी भरायला ना आपण इकडनंच येतो. पण आता ह्या साईडला पण बघा दुसरी वाट आहे. तर आज ना ह्या वाटेने पाणी भरलं आपण. आता हा झाड नाही, आता 1-2 माणसाच्या म्हणजे असं हलवून होणार नाही आहे. आता मी कुणाच्या बाबांना म्हणाली होती की आपण म्हणजे लहान असेल तर आपण म्हटलं करूयात 3घं. पण नाही बघा, खूप मोठं आहे ते झाड. आणि आता पाऊस चालू झाला ना त्याच्यामुळे अशी झाडं तर ना कुठे ना कुठे जोरदार पाऊस आला, वारा आला कसे पडतात.
भलं मोठं झाड आहे. कसलं झाड आहे हे? हां, वडाचं झाड आहे बघा. हे सगळे इथे ना आजूबाजूला वडाची झाडं आमच्याकडे भरपूर आहेत. पुढच्या साईडला पण आहेत वडाची झाडं. आता बघू कधी साफ करतात. गाडी येणं आता कठीण आहे इकडनं. तर जिथे बघा झाड पडले ना तिकडंच अशी छोटीशी पायवाट आहे ही बघा. तर आता इथून आम्ही निघालो आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या रस्त्याने जायची आपल्याला गरज नाही भासत. तर अशा छोट्या छोट्या पायवाटा बघा गावी असतात, त्याच्यामुळे उपयोग होतो असा पायवाटांचा खूप. ते होतं, ते वाढल्यानंतर त्याला मोहर पण येतो या भाजीला, आणि ते मोहर असतो ना त्याची पण भाजी करतात. हे बघा असं. काही ठिकाणी या भाजीला चाई म्हणतात. चाईची भाजी म्हणजे प्रत्येक ठिकाणी या भाजीचं नाव वेगवेगळं आहे. प्रत्येक ठिकाणी बनवण्याची पद्धत वेगळी असते, नाव वेगळं असतं, पण त्याचे जे गुणधर्म असतात ना, म्हणजे औषधी गुणधर्म मात्र समान असतात, ते काही बदली होत नाही. रिया मला सांगत होती की हाडांसाठी ही भाजी खूप चांगली असते. आता बघा पावसाळी थंड वातावरण असतं, त्याच्यामुळे ही भाजी बेस्ट. चवीला तर चांगली असतेच ही भाजी. आणि हे बघा हे वडाचं झाड आहे इथे, आणि हे बघा नवीन नवीन पारंब्या कशा तयार झाल्यात पावसाच्या पाण्यामुळे, एकदम ताज्या आहेत. हे आपण तेलासाठी उपयोग करतो ना, केसांसाठी. आणि भाजी शोधत शोधत आपण आपल्या बघा घराजवळ आलेले आहोत, आणि वाघ्या आणि शेरू यांना चावू लागले, त्याच्यामुळे ते भुंकत आहेत दोघं पण. म्हणजे असं कोण पण असं आलं ना रस्त्याने येतं आता आणि त्यांना चावू लागली का लगेच त्यांचं चालू होतं भुंकायचं. ते बघा अजून त्यांनी चेहरा माझा बघितलेला नाही आहे, पण जेव्हा मला बघतील आणि मग मला सोडणार नाही मग अजिबात. अप्पा कोण आहे? बघितलं वाघ्या आली चल आली. हां आली. हे बघा किती काटल्याच्या वेली आहेत, भरपूर आहेत काटल्याच्या वेली आमच्या इथे. फक्त फिरायला पाहिजे आणि शोधायला पाहिजे. रानभाजी भरपूर खायला मिळते. चला आता आपला शोध संपला इकडचा. आणि सकाळी सकाळी बघा आमचं कसं प्रेम आलंय, ते प्रेम ओतू चाललंय वाघ्याचं आणि शेरूचं. हे बघा मग या चल ये. बाहेर भरपूर पाऊस पडतोय, रात्रभर पाऊस चालू आहे, म्हणजे येऊन जाऊन आहे बारीक खूप. चला उठा, चला काम करूया, चला उठा. पुढचं जरा बंद आहे ना, माझ्यावर लक्ष ठेवा बाई. आता नाही जाणार, पाऊस आहे भिजून आला. पाऊस गेला ना मग. आणि इथे आपल्या ज्या आड्याला म्हणजेच कंपाऊंडला ज्या जाळ्या लावल्या होत्या आणि ते काढायचं काम चाललेलं आहे. म्हणजे कालपासून सुरुवात केलेली आहे. काल की नाही इकडची जाळी काढली, त्या कोपऱ्यामध्ये बघा एक जाळी होती आणि ती काढून टाकली. आणि ही नायलॉनची आहे, त्याच्यामुळे ही नाही काढायची. आणि ही कपड्याची आहे, ग्रीन नेट माहिती आहे तुम्हाला ना, त्याच्यामुळे ही म्हटलं काढून आहे ना व्यवस्थित सुकवून ती ठेवून द्यायची, म्हणजे नंतरला आपल्याला मग उपयोगी पडेल. आणि पुढच्या साईडला पण एक व्हाईट कलरची बघा दिसते, ती पण काढायची. आणि समोर जी ब्ल्यू कलरची दिसते ना ती नाही काढणार आहे, कारण ती नायलॉनची आहे ना ती समोरची पण. आणि आज पावसाने थोडीशी कृपा केलेली आहे. घरी आली सगळ्यात पहिला काय केलं तर भाग्या आणि शेरू यांना खायला दिलं आणि केसांना म्हणजे तेल लावून घेतलं, कारण मला केस धुवायचेत. पावसातनं बघा केस वगैरे ना भिजतात, म्हणजे आपण काम करताना भिजतो आणि मग एकदम असं नको होतं. मग चूल आता विजलेली आहे, पुन्हा चूल पेटवावी लागणार. आणि चूल पेटवायला आता भरपूर वेळ जातो. सकाळी पण खूप टाईम गेला होता चूल पेटवताना. आणि नंतर नाश्ता करायचा आहे, तर सगळं पटापट घरातलं आधी ना आटपून घेते. आज कुणाला ती सुट्टी आहे म्हणून जरा घाई नाही आहे, म्हणजे सगळं शांतपणे होणार आहे. भाजीची रेसिपी तुम्हाला मी शेअर करणार आहे, तर सगळ्यात आधी सर्व आवरून घेते आणि मग तुमच्याशी रेसिपी मी शेअर करते. तर
चला मैत्रिणींनो, आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर रेसिपीला सुरुवात करायच्या आधी ना 1-2 गोष्टी तुमच्याशी बोलते मी. तर भाजी सगळ्यात आधी मी ना धुवून घेतलेली आहे आणि आता मी चिरणार. म्हणजे कोणती पण पालेभाजी तुम्ही करता ना त्याच्या आधी ती धुवून घ्या तुम्ही आणि नंतरला तुम्ही चिरा. जर का चिरून झाल्यानंतर तुम्ही धुतलात तर त्यातली जे सत्व असतात, पौष्टिक घटक, ते सर्व पाण्याबरोबर निघून जातात. त्याच्यामुळे कधी पण मी ना भाजी म्हणजे कोणती पण भाजी आहे, अगदी पालेभाजी असं नाही, फळभाजीसुद्धा अगोदर धुवून घ्यायची आणि मगच चिरायची. पण काही अशा विशिष्ट भाज्या असतात पाण्यात टाकाव्या लागतात, नाही तर मग काय होतं त्या काळ्या पडतात. आणि ही जी भाजी आहे ना ती साधी सिंपल, म्हणजे अगदी भरपूर असे मसाले हवेत किंवा काही असं काही नाही. साधे सिंपल मसाले आपल्या घरात जे असतील साहित्य टाकायचं आणि बनवायचं. व्हेजमध्ये पण ही भाजी बनते आणि नॉनव्हेजमध्ये पण ही भाजी बनते. म्हणजे सुका जवळा वगैरे बघा असतो ती टाकून पण ही भाजी बनते. गेल्या वर्षी मी ना व्हेजमध्येच बनवली होती. खूप टेस्टी लागते, मस्त लागते ही भाजी. खूप मला तेव्हा खूप आवडते भाजी. चला सगळ्यात आधी तुम्हाला मी दाखवते साहित्य. तर ही बघा, ही आपली अकूरची भाजी जी धुवून घेतले मी. आता मी ना चिरून घेते. इथे मी घेतले 2 कांदे, लसूण आणि टोमॅटो पण टाकणार आहे मी थोडासा. नसेल तरी पण चालतं, असेल तर टाकायचं, नाही तर काही नाही. चला सगळे ना मी रेडी करून घेते. तेल बघा, कढईमध्ये टाकलं तेल. आणि आज मी लोखंडाची कढई घेतली आहे. लोखंडाच्या कढईत पण भाजी छान होते, पालेभाजी. चला कांदा टाकूया, लसूण टाकूया. कांदा आणि लसूण ना चांगला असा लाल होऊ द्या. मगाशी ना कढई तापली नव्हती, आग जरा कमी होती ना चुलीमध्ये. आता मी जरा आग वाढवले. कांदा तर चांगला ना लाल होत आलाय. आता त्यात टाकूया आपण टोमॅटो. टोमॅटो मगाशी तुम्हाला म्हणाल ना असेल तर टाकायचं, नसेल ना तरी पण चालतं. ह्या ज्या भाज्या आहेत ना कमी मसाले ह्यातच छान लागतात. आता त्यात टाकूया तिखट मसाला. आपल्या चवीप्रमाणे तिखट मसाला टाकायचा. थोडीशी हळद. जरा परतून घेऊया व्यवस्थित. कोणाला जर का नॉनव्हेजमध्ये आवडत असेल तर नॉनव्हेजमध्ये बनवा, किंवा अशी साधी सिंपल बनवली तरी पण चालते. म्हणजे ओली मच्छी असते ना, कोलंबी टाकून पण बनवतात. कर्दी वगैरे असते ती टाकून, सुका जवळा बघा असतो ती टाकून पण बनवतात. आता चवीप्रमाणे मीठ टाकलंय. असं व्यवस्थित जरा परतून झालं का आपण आता ही भाजी टाकूया. त्यात अक्कूरची भाजी व्यवस्थित परतून झाले. आता मी ठेवते झाकण. एक 3 ते 4 मिनिटांमध्ये ना ही भाजी शिजून जाते. आता शिजल्यावर तुम्हाला दाखवते मी. आणि एक 2-3 मिनिटानंतर आपण खोलून बघूया. तयार झाली आपली भाजी बघा, साफ अशी सुकी झाली. आणि ही बघा आपली अकूरची भाजी आणि गरमागरम तांदळाची भाकरी. हा असा आपलं साधं सिंपल जेवण आहे आज. तर कुणालसाठी आणि कुणालच्या बाबांसाठी ना मी चपात्या केल्यात, कारण त्यांना भाकरी ना आवडत नाही. त्यामुळे फक्त माझ्यासाठी तांदळाची भाकरी केली मी. आणि अशा या रानभाज्या असतात ना त्यांच्यासोबत भाकरी मग कोणती पण असू दे ती एकदम चवीला बेस्ट लागते. चांगली झाली ना भाजी? मीठ जास्त आहे का? दोघं जण आतमध्ये बसलेत जेवायला, पण मी मात्र इथे बाहेर घेतलं जेवण. अशी की नाही भाजी करत होती ना तेव्हाच पाऊस सुरू झाला. आणि आता मस्त असा पावसाचा आनंद घेत ही भाजी आणि भाकरी मी काय म्हणून एन्जॉय करणार आहे. चला मैत्रिणींनो, जरा खाऊन घेऊया मस्त अशी आपली आजची रानभाजी, अकूर भाजी. तर जेवण वगैरे झाल्यानंतर माझं किचन आवरून घेतलं मी. सर्व काम माझं किचनचं झालेलं आहे. आणि मागे बघा भिंतीवरती तुम्हाला जाळी दिसते ना, ती ग्रीन कलरची जी सकाळी आपण काढलेली आहे, ती आता 1-2-3 दिवस सुकवावी लागणार. जास्त अशी ओली नाही आहे, नायलॉनची आहे ती जाळी आहे. सुकून झाल्यानंतर व्यवस्थित घडी करून ती ठेवून देणार. पाऊस गेल्यानंतर आपल्याला ती कामाला येणार आहे. आणि पावसाचं सांगते आत्ता अशी जोरदार एकसर पावसाची येऊन गेली आहे. आणि पुन्हा आज पाऊस थांबलेला आहे. आज सकाळपासून पाऊस ना असा येऊन जाऊन आहे. म्हणजे काल असा भरपूर पडून गेला, पण आज थोडासा कमी आहे, पण आहे पाऊस.
तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. आवडला असेल तर मला जरूर लाईक करा, शेअर करा. रेसिपी कशी वाटली ते पण सांगा कमेंट करून. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.